शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी संदेश सेले वेना सेल्स कंपनी प्रतिनिधी। शेतकरी बंधूंनो आज रोजी आपण आलोय तर पाचोरा तालुक्यातील लोहराय गावाला, तेथील आपले शेतकरी बंधू आहेत, त्यांनी आपलं वेना सेल्सचं जे नवीन संकरित वाण आहे कारल्याचं सई ते या ठिकाणी लागवड केलेली आहे। तर या ठिकाणी आपण आज रोजी एक फील्ड डेचा प्रोग्राम अरेंज केलेला आहे। तर आपल्या फील्ड डेसाठी आपल्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी नागलवाडी जिल्हा संभाजीनगर येथील आपले शेतकरी बंधू आहेत, त्यांनी सुद्धा आवर्जून भेट दिलेली आहे। तर आपण दादांकडून त्यांचं म्हणून जाणून घेणार। दादा नमस्कार, तुमचं नाव? रणजित राजेंद्र आहे। कुठून आले तुम्ही? आम्ही नागद कन्नड जिल्हा संभाजीनगर। तुम्ही आता म्हणजे आतापर्यंत म्हणजे कारल्याची शेती किंवा भाजीपाला करत होता का? भाजीपाला करतो। या आधी भाजीपाला करता, त्यात कारल्याची लागवड केलेली? नाही केलेली, करायची आता करायची। तर तुम्ही आता या ठिकाणी हा प्लॉट आमचा वेना सिरचा साईचा प्लॉट बघितला, म्हणजे आता वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला आता दादाने पण सांगितलं, पण खास वैशिष्ट्य काय वाटलं तुम्हाला? म्हणजे एक छान वाटत, एक व्हायरस मुक्त वाटत प्लॉट, आणि फ्लॉवरिंग वगैरे चांगली, फ्लॉरिंग टेस्ट वगैरे सेंडा वगैरे चांगला आहे, माल वगैरे साईज वगैरे चांगली वाटत, फळाचा कलर वगैरे, फळाचा कलर शायनिंग मार्केटसाठी चांगला आहे। दादा पण आले तिथे आपल्यासोबत। दादा नमस्कार, तुमचं नाव? विजय पाटील। तुम्ही पण आता या ठिकाणी आमचा वेना सिटचा साईचा प्लॉट बघितला, तर यात म्हणजे वैशिष्ट्य तुम्हाला चांगले काय वाटले बा तुम्ही तुमच्या अनुभवानुसार? एवढे दिवस झाले डावणीला कंट्रोल आहे, ते आम्हाला एक रहस्य वाटलं त्याचं। अच्छा, विदाऊट मल्चिंग आणि 5-7 ओढे झाले, तरी पण क्वालिटी मेंटेन आहे, आणि फळाची जी साईज पण एक नंबर आहे, आणि टिकाऊपणा चांगला वाटतोय मला त्या। टिकाऊपणा चांगला वाटतोय? कशामुळे टिकाऊपणा चांगला वाटतोय? हे जे काटे आहे का त्याचे, ते काटे असे मुडत नाही लवकर, बरोबर, म्हणजे हार्डनेस मार्केटला जेवढं लांब गेलं ते तरी पण ते खराब होणार नाही। बरं, मार्केटला लांब म्हणजे आता तुम्ही पुढच्या लागवडीचं प्लॅनिंग करताय, तर मग वेना सिडी आपलं साई फिक्स राहील का तुमचं? ना, आम्ही थोडं लावून बघू, थोडंफार लावून बघणार आहे। ठीक आहे, चालेल ना। नर्सरी दादा पण आहेत आपल्या या ठिकाणी आलेले। नमस्कार प्रशांत दादा, तुम्ही या ठिकाणी आता वेना सिटीची साई व्हरायटी बघितली, तर खास वैशिष्ट्य तुमच्या अनुभवानुसार तुमच्या गावाचे तुम्ही प्लॉट बघितले, स्वतः पण शेती करता, तुम्ही पण लागवड करता, त्यानुसार वैशिष्ट्य काय वाटले? तर वैशिष्ट्य म्हणजे हे जे कारल्याची साई जी ही मोठी वन आहे, प्लस याच्यामध्ये उत्पन्न जास्त निघणे। माझा साईटला प्लॉट आहे बाजूलाच, बरोबर, तो डावणीला गेला आहे, 90 नंबर होता तो, पण याचं उत्पन्न मी पहिल्यापासून दीपक बोला विचारत आला की हे व्हरायटी कोणची आहे नेमकं, बरोबर, ते व्हरायटी आता त्यांनी सांगितलं सुद्धा मला की साई व्हरायटी आहे, पण बेस्ट आहे, एकदम बेस्ट, उत्पन्नाला चांगली आहे एकदम बेस्ट मध्ये, आणि क्वालिटी पण चांगली त्याची, टिकाऊपणा चांगला आहे। ठीक आहे, चालेल। तसं सर पण आहेत आपल्यासोबत, सर एक तुमचं म्हणून नंतर, ठीक आहे, चालेल त्यांना।